नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उत्तप्पा। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे। एक मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 वाटी आपण तांदूळ घेणार आहोत। 2 वाटी तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि लागेल तेवढं पाणी टाकून आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहोत। आणि त्याच्यामध्ये धुवून झाल्यानंतर पाणी टाकून 8 तास आपण तसंच ठेवून देणार आहोत। आता आपण 8 तास भिजत ठेवलेली डाळ आणि तांदूळ मिक्सरला चांगल्या प्रकारे वाटून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ आपले चांगल्या प्रकारे वाटून झालेले आहेत आणि तसंच आपल्याला 8 तास ठेवून द्यायचं आहे। आता इथे मी कांदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे। साऊथ स्टाईल सांबारची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे। वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता। आता आपला कांदा कट करून झालेला आहे। आता आपण हिरवी मिरची कट करून घेणार आहोत। ही रेसिपी झटपट होणारी आहे। तुम्ही ही रेसिपी नाश्त्याला तयार करू शकता। आता आपली हिरवी मिरची कट करून झालेली आहे। आता आपण टोमॅटो बारीक कट करून घेणार आहोत। ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा। आता टोमॅटो पण आपला बारीक कट करून झालेला आहे। आता आपण कोथिंबीर बारीक कट करून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपली कोथिंबीर पण बारीक कट करून झालेली आहे। आता आपण गाजर किसून घेणार आहोत। कट केलेल्या सर्व साहित्याचा उपयोग आपण उत्तप्पा तयार करताना करणार आहोत। आता तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। तुम्हाला हवा असेल त्या भाज्यांचा वापर तुम्ही करू शकता। आता आपल्याला सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत। चला तर मग आता आपण स्पंजी उत्तप्पा तयार करायला सुरुवात करूया। त्याच्यासाठी मी एक तवा घेतलेला आहे। तवा आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करायचा आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेणार आहोत। 8 तासानंतर आपलं बॅटर बघा चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे। ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत। उत्तप्पा तयार करताना आपल्याला थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आणि तव्यावर ते पसरवून घ्यायचं आहे। उत्तप्पा हा थोडा जाडच असतो, तो आपल्याला डोशासारखा पातळ तयार करायचा नाही आहे। आता आपण बारीक कट केलेल्या सर्व भाज्या उत्तप्पावर टाकून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चीजचा वापर सुद्धा करू शकता। आता आपल्याला दोन्ही साईड चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायच्या आहेत। ही रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आता आपली एक बाजू छान शिजलेली आहे आणि आता आपण उत्तप्पा दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरचा वापर सुद्धा करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते। तुम्हाला उत्तप्पा कशासोबत खायला आवडतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। आता आपण उत्तप्प्याच्या एका साईडला तेल लावून घेणार आहोत। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शिमला मिरचीचा वापर सुद्धा करू शकता। आता तुम्ही बघू शकता आपला उत्तप्पा छान प्रकारे शिजलेला आहे आणि तो छान दिसत सुद्धा आहे। आता आपला उत्तप्पा रेडी झालेला आहे, तो आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा। तुम्ही बघू शकता
आता मी उत्तप्पा सांबार आणि चटणीसोबत एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. बाय बाय.